नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहतात सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून विद्यार्थ्याची दिल्लीत आत्महत्या. ढवळेश्वरमध्ये संतापाची लाट. 4 शिक्षकांविरोधात गुन्हा दाखल. कडक कारवाई करावी, पालकांची मागणी. अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी आरोपीस 10 वर्षांची शिक्षा. विशेष जिल्हा आणि सत्र न्यायालयाचा निकाल. आणि दिल्ली बॉम्बस्फोटचा बदला घ्या. हिंदू एकता आंदोलनाचे नितीन राजे शिंदे आक्रमक. जोरदार निदर्शने.